काल रातच्याला मी सपान पाहिजे, एक सुंदरशी पोरगी बघितली. काळे काळे भोवरे डोळे, गुलाबी गुलाबी गाल, लाल लाल होठ, कमनीय बांधा, हरणीसारखी चाल, जणू कशी स्वर्गाची अप्सरा. माझ्यामध्ये जो लुडबुड करतो त्याला गाव सोडावं लागतं. इथे एकच राजा आहे, संग्राम कोलते. बंगले के अंदर घुसना हो तो वॉचमैन को पटाना चाहिए, वैसे आइटम को पटाना हो तो उसके मैत्रीण को पटाना चाहिए. त्याच्या वयाची पोरं तिथं काम धंद्याला लागली आणि ह्याला आईचा तुकडा घरात तोडायला मिळतोय. ते भुताटकी बिचटकी झाली. अरे राम्या, ही तीच आहे माझी स्वप्नातली परी. या म्हणजे काकेत कळसा गावाला वळसा. माझी गाडी ना पंक्चर झालीये, तुम्ही तेवढं प्लीज मला गावाच्या वेशीपाशी सोडाल का? त्या जागी ना आपलं एक छोटस घर असावं आणि त्या घरात मी आणि काय नाही आणि कोण सुमन? अहो, या हरामखोराचं तुमच्या पोरीबरोबर लफडा आहे आणि या दोघांनी माझ्या गावच्या इज्जतीला हात घातलाय. माझ्या गावची इज्जत ही माझी इज्जत आहे. आणि आज ही जी वाईट परिस्थिती आली ना, माझ्यावर वाईट वागायची वेळ आली. ना कुठं मरण मला माहित नाही, हा पण त्या जमिनीत मरण ना, ती जमीन ही आमचीच असेल. येळ आलं का कळेल. जरा संग्राम राजकारणी माणसासारखा वाद. अरे तसं वाईट नाही मी, पण तुझ्या वागण्यामुळे मला वाईट वागावं लागतंय. हे वल्ली पार्टी करून टल्ली होऊ, दौडीच्या गाण्यावर धिंगाणा घालू, मारू या दोन दोन प्या, नागिन डान्स करू, मारू या दोन दोन प्या, नागिन डान्स करू, धिंगाणा धिंगाणा करू, वाज धिंगाणा. मला काय माहित नाही, या वेळेचं तिकीट मलाच पाहिजे. तुमच्या झेडपीचं काय, तुमच्या आमदारकीच्या तिकटाचाही विचार करू. बोलून घे सर्व पोरांना. चला रे. अगं, तुझा भाऊ किती खतरनाक आहे माहितीये का तुला? त्याला जर कळलं ना आपण भेटतोय, तो आम्हा समजायला जिता नाही सोडायचा. अरे बाप हाय ते तुझा, तुला बोलल नाही तर कोणाला बोलल? साठून घेतोय तुला माझ्या नजरेत.